भांडूपमध्ये पावसामुळे रस्ता खचलाय। रस्त्यावर उभा ट्रक सुद्धा खड्ड्यात कोसळला। भांडूपच्या एलबीएस रोडवरची ही घटना आहे। रस्त्यालगतची संरक्षक भिंत सुद्धा कोसळली आहे। रस्त्यावर उभा ट्रक सुद्धा खाली कोसळलेला आहे। भांडूपमध्ये पावसामुळे रस्ता खचल्याची घटना घडलेली आहे। संरक्षक भिंत सुद्धा कोसळलेली आहे आणि तिथे एक ट्रक पार्क केलेला होता। हा ट्रक सुद्धा खाली खचल्या गेलेला आहे। ट्रक सुद्धा खाली खड्ड्यात पडला। एक टेम्पो होता, टेम्पो सुद्धा आपल्याला खाली जाताना दिसतोय। सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, पण जर या भागात माणसं असती तर नेमकं काय झालं असतं ते आपल्याला या दृश्यांवरून त्याची कल्पना येते।